साताऱ्यातील फलटणमध्ये महिला डॉक्टरांनी आत्महत्या केली हे अतिशय गंभीर असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे। संबंधित पोलिसांचं निलंबन करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे। तसंच आरोपींना कठोर शिक्षा होणार असून कुणालाही सोडणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय। विरोधकांनी यावरून राजकारण करू नये असा सल्लाही मुख्यमंत्र्यांनी दिला। कोणालाही सोडलं जाणार नाही। विरोधी पक्षाच्या वतीनं जाणीवपूर्वक याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय, हे करणं काही योग्य नाही आहे। मी एवढं स्पष्ट सांगतो की डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कोणीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असा पुरावा मिळाला तर आम्ही सोडणार नाही, पण राजकारण करू नका।